रेकॉर्डिंग राहिलं होतं. क्वांट ऑफ आयसोथर्म मध्ये तुम्हाला सांगितलं बा व्हेरिएबल पॅरामीटर काही असो बट टेम्परेचर रिमेन्स कॉन्स्टंट. एक जनरल रिएक्शन घेतली आपण आणि त्यात एक इक्विलिब्रियम बॉक्स कन्सिडर केलाय आपण. तुम्हाला फिगर दिसतेच आता पहा. A plus B it forms C plus D. हे गॅसेस रिएक्शन नाही समजा. हा हे रिएक्टंट प्रॉडक्ट जनरल गॅसेस रिएक्शन कन्सिडर. इनिशियल प्रेशर ए आणि बी आपण PA आणि PB ने दाखवू आणि फायनल प्रेशर ऑफ C आणि D हे PC आणि PD ने दाखवतो. कारण का इनिशियली प्रॉडक्ट राहणारच नाही ना, त्याचं इनिशियल प्रेशर काय राहणार, काहीच राहणार नाही. आणि मग फायनल प्रेशर PC आणि PD प्रॉडक्टचं. and the equilibrium pressure are PA, PB, PC and PD respectively. आणि equilibrium pressure जे आहे ते आपण P कॅपिटल A, P कॅपिटल B, P कॅपिटल C, P कॅपिटल D हे प्रेशरच्या फॉर्म मध्ये दाखवतो. हे जे इक्विलिब्रियम बॉक्स दाखवलाय तुम्हाला इकडनं त्याच्या वॉलवर प्रेशर एक्झर्ट करणारी 1 मोल ऑफ गॅस इन्क्लूड केला. ह्या वॉल आहेत त्या थोडक्यात सांगायचं म्हणजे ही रिएक्शन होती. सगळ्याचा 1 मोलच घेतलाय. हा नाव चेंज इन प्रेशर on A, समजा ह्या A वर चेंज इन प्रेशर ऑन A फ्रॉम इनिशियल PA टू इक्विलिब्रियम PE. इनिशियल PA ने दाखवले आणि इक्विलिब्रियमला काय प्रेशर असेल तर आपण सांगितलं PE. पहा काय घेतलं आपण ऍक्च्युअली इक्वेशन काय मायनस RT लॅन ऑफ कॅपिटल PA वर आला असताना PA कॅपिटल जर मायनस साइन असतं तर परंतु आपण याला मायनसचं प्लस करायचं असेल तर RT लॅन ऑफ PA इनिशियल प्रेशर टू इक्विलिब्रियम प्रेशर PE. Similarly, on wall B, change in pressure or work done by the gas RT ln of PB upon PB. हे want of equilibrium box म्हणतो आपण. हे सगळ्यांचे हे म्हणजे इथं ऍडिशनल दाखवलं हे नाही दाखवलं तरी चाललं असतं हे, परंतु इथं लक्षात ह्या फिगर म्हणून येत नाही म्हणून हे ऍडिशनल दाखवले. हा 1 मोल ऑफ गॅस एन्क्लोज आहे प्रत्येक बॉक्स मध्ये. हा इंट्रोड्यूस 1 ग्रॅम मोल. 1 ग्रॅम मोल म्हणजेच मोलार मास एवढं त्यांचं मास 22.4 लिटर दुसऱ्या भाषेत सांगायचं म्हणजे द स्टँडर्ड कंडिशन ऑफ टेम्परेचर अँड प्रेशर असेल. अँड 1 ग्रॅम मोल ऑफ बी थ्रू देअर रिस्पेक्टिव्ह सेमी परमेबल मेम्ब्रेन. सेमी परमेबल मेम्ब्रेन मधनं हे गॅस पास होऊ शकतात अलग लक्षात. इनटू इक्विलिब्रियम बॉक्स. ते इक्विलिब्रियम बॉक्स मध्ये ऍट इक्विलिब्रियम प्रेशर this will not involve any work as partial pressure of A and B inside the box are equal the pressure of gases coming in. म्हणजे इक्विलिब्रियम इस्टॅब्लिश असेल बाकीच्या एवढंच त्यांचं प्रेशर असेल. A and B react to form 1 ग्रॅम मोल ऑफ each C and D. आता हे A and B ज्यावेळेस बॉक्स मध्ये येतील तर ते ABच्याच फॉर्म मध्ये राहतील का नाही. फायनली दिस इज केमिकल रिएक्शन दे हॅव टू कन्वर्ट इनटू देअर रिस्पेक्टिव्ह प्रॉडक्ट्स दॅट इज नथिंग बट C and D. आता नेक्स्ट पॉइंट काय म्हणतो withdraw 1 ग्रॅम मोल ऑफ C and D from equilibrium box through their semi permeable walls. त्यातनं 1 ग्रॅम मोलचा म्हणजेच मोलार व्हॉल्यूम त्यांची किंवा मोलार मास एवढा C आणि D बाहेर काढा. नो वर्क इज डन इन दिस प्रोसेस ॲज गॅसेस कम आउट ॲट इक्विलिब्रियम प्रेशर ऑफ PC and PD. तर तिथं वर्क डन होणार नाही कारण का त्यांना काढलं बाहेर तरी प्रेशर आहे तेच मेंटेन राहणार. नाउ अल्टर द प्रेशर ऑन द गॅस. तुम्ही प्रेशर चेंज करा म्हटले. अल्टर द प्रेशर ऑन द गॅस फ्रॉम इक्विलिब्रियम प्रेशर. जी इक्विलिब्रियम प्रेशर PC आणि PD आहे त्याला चेंज करा म्हटले टू द फायनल प्रेशर PC आणि PD. PC आणि PD हे फायनल प्रेशर. P स्मॉल a आणि P स्मॉल b हे इनिशियल प्रेशर होती आणि हे फायनल प्रेशर आणि कॅपिटल A B C D हे इक्विलिब्रियम प्रेशर आहे. नाउ वर्क डन by the gas C that is given RT ln of equilibrium pressure to final pressure and work done by the gas D RT ln of equilibrium pressure exerted by gas D to its final pressure PD. As the change in free energy is equal to total work done. लक्षात ठेवा free energy is always equivalent to work done. आपण डेल्टा G इज इक्वल टू डेल्टा ए बघितलं का नाही आपण
Helmholtz function, Gibbs function मध्ये free energy change is nothing but it is equal to work function म्हटल्यासारखं same आहे. Now, as the change in free energy is equal to the total work done, therefore one can write minus delta G RT ln KP लिहितो आपण ln of. आता हे इक्विलिब्रियम प्रेशर साठी आहे आणि हे इनिशियल कंडिशन फायनल प्रेशर आणि इनिशियल प्रेशरचं ln PC into PD PA into PB minus RT ln of PC into PD final pressure minus upon initial pressure. RT ln KP यालाच आपण काय म्हणतो इक्विलिब्रियम कॉन्स्टंट म्हणतो एवढ्याला, दॅट इज मायनस RT ln PC into PD PA into PB. If reaction is started with a reaction at a partial pressure of 1 atmosphere and resulting products are also at 1 atmosphere, therefore there will be no change in pressure. तर तिथं प्रेशर मध्ये काय चेंज होईल का? नाही. इनिशियल प्रेशर हे दोघांचं म्हणून 1 atmosphere आहे, फायनल प्रेशर सुद्धा 1 आहे. 1 by 1 म्हणजे किती 1, म्हणजे ln or log of 1 is nothing 0. म्हणून ही टर्म काय होईल मित्रांनो 0 होते. का 0 होते पुन्हा एकदा सांगतो मी तुम्हाला. कालच्या दोन ओळी दिलंय. If initial pressure is 1 atmosphere and final pressure is also atmosphere आहे आणि फायनल प्रेशर सुद्धा 1 atmosphere असेल तर 1 by 1 रेशो काय RT ln of 1. ln of 1 म्हणजे log of 1. log of 1 म्हणजे कॅरेक्टरिस्टिक 0 0 येते. 0 मल्टिप्लाय बाय R ची व्हॅल्यू काय ठेवा तुम्ही, काही म्हणजे 8.314 टेम्परेचर 290 ठेवा 273 ठेवा, काही जरी ठेवलं आपण तरी तुम्हाला ही टोटल 0 न मल्टिप्लाय केलं तरी ही व्हॅल्यू 0 येईल. म्हणून इक्वेशन काय होतं बघा, मायनस डेल्टा जी दॅट इज इक्वल टू RT ln KP. हे इक्वेशन सगळ्यात महत्वाचे. Therefore the net work of reaction is equal to decrease in free energy. हे नेटवर्क म्हणतो आपण. अलग लक्षात, हे टोटल नेटवर्क या दोघांचा डिफरन्सला इज इक्वल टू डिक्रीज, निगेटिव्ह साइन म्हणजे डिक्रीज इन फ्री एनर्जी ऑफ द सिस्टम अँड इट इज गिव्हन बाय द इक्वेशन RT ln KP. और ह्या लॅनचं लॉग टू द बेस 10 मध्ये कन्वर्ट करत असते वेळेस त्याला 2.303 ने मल्टिप्लाय करावं लागतं. हा लॉगचा रूल आहे. 2.303 RT log to the base 10 इथं दिसत नाही, log to the base 10 असते या ठिकाणी KP. It will be observed that delta G positive when KP is less than unity. जर KP ची व्हॅल्यू 1 पेक्षा कमी असेल तर डेल्टा G पॉझिटिव्ह आणि KP ची व्हॅल्यू डेल्टा G निगेटिव्ह असेल तर KP इज ग्रेटर दॅन 1 येईल. आणि जर डेल्टा G 0च असेल हे तर KP ची व्हॅल्यू 1 येईल. कारण का ह्याची व्हॅल्यू KP ची व्हॅल्यू 1 ठेवलं तर log of 1 0, हे सगळं 0 होईल तर डेल्टा G इक्वल टू 0 होईल. सो डेल्टा G इज इक्वल टू मायनस RT ln KP म्हणा किंवा डेल्टा G इज इक्वल टू 2.303 RT log to the base 10 of KP म्हटलं तरी चालतंय. आता ते वॉन्ट ऑफ आयसोथर्म होतं. आता वॉन्ट ऑफ आयसोकोर बघायचं. टेम्परेचर डिपेंडन्स ऑफ इक्विलिब्रियम कॉन्स्टंट, want of equation, want of reaction isobars and want of reaction isocores. Isocore म्हणजे मी तुम्हाला सांगितलं any reaction or system which is studied when pressure is kept constant. Pressure constant असतेवेळेस आपण जो काही analysis करतो that is called isocore. मग त्याच्यात चेंज असणारे पॅरामीटर कुठले असो परंतु व्हॉल्यूम चेंज व्हायला नको. Now want of reaction isocope is obtained combining want of isotherms with Gibbs-Helmholtz equation. Want of isotherms and Gibbs-Helmholtz equation. So it gives effect of temperature on equilibrium constant. म्हणजे temperature variable आहे. The equation for the reaction isotherm when reactants and products are in gaseous state and in equilibrium and also standard in their standard state represented by delta G is equal to delta G0 plus RT ln G. J बरं का G. त्यालाच आपण इक्विलिब्रियम कॉन्स्टंट सर्कल लिहित होतो. ऍट इक्विलिब्रियम यू नो डेल्टा G इक्वल टू 0. हे तर स्पष्ट माहिती आहे तुम्हाला. इक्विलिब्रियमला गिब्स फ्री एनर्जी चेंज डेल्टा G ही 0 असते. अलग लक्षात. Therefore डेल्टा G0 स्टँडर्ड गिब्स फ्री एनर्जी चेंज दॅट इज, आता हे जर हे 0 झालं हे इकडे आलं तर इथं
याला मायनस साईन द्या किंवा याला मायनस साईन द्या, पण राईट साईडला दिलं मायनस RT लॅन केपी, कारण का जेचं कन्व्हर्शन कशात होईल केपी मध्ये. जेव्हा किंवा इक्विलिब्रियम असेल तर इक्विलिब्रियम कॉन्स्टंट केसी किंवा केपी न, जर लिक्विड स्टेट मध्ये असेल तर केसी, गॅसियस स्टेट मध्ये असेल तर इक्विलिब्रियम कॉन्स्टंटला आपण कशाने दाखवतो केपी ने दाखवतो. ठीक, डेल्टा G0 दॅट इज मायनस, हे टी मी आतमध्ये घेतले ब्रॅकेटच्या स्क्वेअर ब्रॅकेटच्या, टी लॅन ऑफ केपी. नाव डिफरन्शिएट, कारण का त्यांनी स्पष्ट सांगितले हे कसं ऑप्टेन होतं. वॉन्ट ऑफ आयसोकोरचं हे इक्वेशन आपण वॉन्ट ऑफ आयसोथर्म आणि गिब्स हेल्महोल्ट्ज इक्वेशन स्टार्टिंगला शिकलो, त्या इक्वेशनचे ऍप्लिकेशन ऑप्टेन होतं म्हणून सांगितलं त्यांनी. म्हणजे किती क्लिअर कट हिंट दिली आपल्याला, म्हणजे ती इक्वेशन जर माहित असलं तर अजून सोपंच आहे आपल्याला. आता पहा, डिफरन्शिएट केलं विथ रिस्पेक्ट टू टेम्परेचर ऍट कॉन्स्टंट प्रेशर, डिफरन्शिएशन ऑफ डेल्टा G0 अपॉन dt ऍट कॉन्स्टंट प्रेशर. हे तर आर मोलार गॅस कॉन्स्टंट आहे, त्याचं डिफरन्शिएशन होऊ शकत नाही ज्या कॉन्स्टंट टर्म्स असतील त्याचं, म्हणून जशाला तसं मायनस आर. आता पहा, लॅन केपी प्लस टी डी लॅन केपी अपॉन dt, हे लॅन केपी आणि हे टी डी डिफरन्शिएशन केलं टी डी लॅन केपी अपॉन dt, मल्टिप्लाइंग दिस इक्वेशन बाय टी. आपण टी ने इक्वेशनला अख्ख्या इक्वेशनला लेफ्ट राईट दोन्ही साइड मल्टिप्लाय केलं तर काय होतं पहा, टी इन ब्रॅकेट डिफरन्शिएशन ऑफ डेल्टा G0 अपॉन डेल्टा टी ऍट कॉन्स्टंट प्रेशर P इन ब्रॅकेट मायनस RT, ही टी ने मल्टिप्लाय केलं आर आणि टी, RT लॅन ऑफ टी मायनस आर आणि हे टी इथलं एक टी आणि इथं एक टी, म्हणजे RT स्क्वेअर डी लॅन ऑफ केपी अपॉन dt. बट वी नो डेल्टा G0 इज नथिंग बट मायनस RT लॅन केपी, यालाच आपण काय म्हणतो डेल्टा G0. हे पहा, हे इक्वेशन दिसतं डेल्टा G0 म्हणजे RT लॅन केपी. हे पहा इक्वेशन 1, म्हणजे मला ह्या RT लॅन केपीच्या ऐवजी डेल्टा G0 लिहिता येतं, मी तेच सबस्टिट्यूट करते मित्रांनो. टी डिफरन्शिएशन ऑफ डेल्टा G0 अपॉन dt that is equal to delta G0 minus RT square D ln KP upon dt. So now we know Gibbs Helmholtz equation for substances in their standard state. It is written as delta G0. हे नॉर्मल कंडिशनला डेल्टा G0 च्या ऐवजी डेल्टा G लिहितो, परंतु आता काय सांगितलं त्यांनी स्पष्ट, स्टँडर्ड कंडिशनला काय असेल डेल्टा G0 that is equal to delta H0 differentiation at constant temperature delta G0 upon delta T at constant pressure. याच्यात आपल्याला डेल्टा G0 ची व्हॅल्यू ठेवून द्या इक्वेशन 5 मध्ये. डेल्टा G0 ची व्हॅल्यू काय असेल, डेल्टा 0 ची डिफरन्शिएशन ऑफ टी डी डेल्टा 0 अपॉन dt at constant pressure that is equal to delta H0 t differentiation of delta G0 upon delta T at constant pressure minus RT square T ln KP upon dt. इथे इक्वेशन ही डेल्टा G0 च्या ऐवजी आपण हे लिहिलं तिथं, हे सबस्टिट्यूट केलं हेल्महोल्ट्ज इक्वेशन वरनं, गिब्स हेल्महोल्ट्ज इक्वेशन वरनं डेल्टा 0 लिहिण्याच्या ऐवजी डेल्टा H0 प्लस टी डेल्टा G0 अपॉन dt at constant pressure लिहिलं. But we know delta H0 is nothing but RT square D ln KP upon dt. आता हेच डी लॅन केपी अपॉन dt दॅट इज इक्वल टू डेल्टा H0, इथं दिसत नाही तुम्हाला, हे RT स्क्वेअर खाली जाईल डिनॉमिनेटरला मित्रांनो, पुढच्या इक्वेशन पुढच्या पेजवर तर दाखवतो, परंतु एक तुम्हाला सांगा, मी डी लॅन केपी dt लेफ्ट राईटला ठेवलं तर हे डेल्टा H0 अपॉन RT स्क्वेअर होईल, तेच पुढच्या पेजवर दिसणार आहे तुम्हाला. Now equation 6 is known as want of equation म्हणतो आपण. डेल्टा H0 is standard enthalpy change. हे टर्मिनॉलॉजी माहित असली पाहिजे. नवीन टर्म आली की ती कोण आहे त्याची ओळख करून द्यायची परीक्षकाला, हे सगळ्यात महत्त्वाचं काम आहे. त्याच्यानंतर आपण बघतो when delta H0 is it is found that the values of delta H under other pressure conditions are not much different from delta H0. म्हणून डेल्टा H0 आणि डेल्टा H मध्ये फार फरक राहत नाही. अदर कंडिशन ऑफ टेम्परेचर अँड प्रेशर मध्ये एंथॅल्पी चेंज म्हणजे निग्लिजिबल डिफरन्स असतो, म्हणून दॅट इज डेल्टा H0 इज नथिंग बट डेल्टा H कन्सिडर केले. सो वॉन्ट ऑफ इक्वेशन इट कॅन ऑल्सो गिवन एज डिफरन्शिएशन ऑफ डी लॅन केपी अपॉन dt. डेल्टा H0 अपॉन RT स्क्वेअर होतं, परंतु डेल्टा H0 लाच आपण आता कुठल्या फॉर्म मध्ये लिहितोय, नॉर्मल कंडिशन मध्ये, नॉट स्टँडर्ड कंडिशन, डेल्टा H अपॉन RT स्क्वेअर. आता पहा dt तिकडे जाईल,
d ln of Kp delta H upon R dt upon T square. Now integrating this equation, ह्या इक्वेशनला इंटिग्रेट केलं within limit of temperature T1 and T2. आलं का लक्षात? At T1 the equilibrium constant is Kp1 and T2 equilibrium constant is Kp2. बस इंटिग्रेट केला आपण Kp1 to Kp2 डेल्टा H upon R dt upon T square आहे तर टेम्परेचरचं लिमिट केलं T1 to T2. बस इंटिग्रेशन लागतो तर डिफरन्शिएशन डी निघून जाईल. लॅन Kp अप्पर लिमिट Kp2 लोअर लिमिट Kp1 डेल्टा H upon R. आता हे 1 upon T dt upon T स्क्वेअरचं इंटिग्रेशन केलं काय होईल -1 upon T. अप्पर लिमिट T2 लोअर लिमिट T1. आता नेक्स्ट कंडिशन काय अप्पर लिमिट मायनस लोअर लिमिट. एकदा अप्पर लिमिट मध्ये T2 ची व्हॅल्यू ठेवा एकदा लोअर लिमिट मध्ये T2 ची व्हॅल्यू. म्हणजे इक्वेशन काय लॅन ऑफ Kp2 अपॉन Kp1 डेल्टा H अपॉन R -1 अपॉन T2 मायनस इन ब्रॅकेट -1 अपॉन T1. फर्दर सिम्प्लिफाय केलं ln Kp2 upon Kp1 that is equal to delta H upon R 1 upon T1 minus 1 upon T2. फर्दर सिम्प्लिफाय केलं ln चं log to the base 10 मध्ये केलं. इथं log to the base 10 दाखवलं नाही परंतु इथं 10 लिहायला हरकत नाही. तर इथं मला 2.30 ने मल्टिप्लाय करावं लागतं. ह्याच 2.30 ला मी राईटला शिफ्ट केलं. log to the base 10 Kp2 by Kp1 that is equal to delta H 2.303 R in bracket T2 minus T1 आणि हे काय T1 T2. This equation shows effect of temperature change on Kp. Kp चं कसं चेंज होतं टेम्परेचर चेंज केल्यामुळे अंडर कॉन्स्टंट प्रेशर कंडिशन इज कॉल्ड वॉन्ट ऑफ आयसोबार्स. काय कॉन्स्टंट ठेवलंय याला आयसोबार वॉन्ट ऑफ आयसोबार का म्हटलंय कारण का हिअर वी हॅव केप्ट प्रेशर कॉन्स्टंट प्रेशर कंडिशन अंडर कॉन्स्टंट प्रेशर कंडिशन इट इज कॉल्ड वॉन्ट ऑफ आयसोबार्स. तर कशाचं इक्वेशन आहे वॉन्ट ऑफ आयसोबार्स. काहीच नाही हे इक्वेशन तुम्हाला वॉन्ट ऑफ आयसोकोर कोणाला म्हणायचं वॉन्ट ऑफ आयसोबार कोणाला म्हणायचं वॉन्ट ऑफ आयसोथर्म कोणाला म्हणायचं हे लक्षात असलं पाहिजे. काहीच नाही सुरुवात कुठून केली हे लक्षात ठेवा. तेच इक्वेशन आपल्याला डी लॅन Kp अपॉन dt स्क्वेअर जे आहे ते गिब्स-हेल्महोल्ट्ज इक्वेशन सोबत आपण कंपेअर केलं डिफरन्शिएट केलं आणि डेल्टा G0 ची व्हॅल्यू लॅन Kp मध्ये ठेवून दिलं. डेल्टा H0 इज नथिंग बट डेल्टा H म्हटलं आणि ठेवून दिलं. तर हे इक्वेशन आपल्याला आता तुम्हाला तर ती काही लक्षात ठेवायची गरज नाही फायनल इक्वेशन लक्षात ठेवायची गरज आहे. आता हे वॉन्ट ऑफ आयसोकोर इक्वेशन आणि त्याच्यानंतर क्लासेस क्लॅपरॉन इक्वेशन म्हणजे मागचे 2 पेजेस वॉन्ट ऑफ आयसोकोरचे हे क्लासेस क्लॅपरॉनचं खलास. संपलं टॉपिक इथं. ते ऍप्लिकेशन ऑफ क्लासेस क्लॅपरॉन इक्वेशनची काय ऍप्लिकेशन्स असतील थेरॉटिकल पार्ट वाचलं तरी समजतो. क्लासेस क्लॅपरॉन ठेवून देतो वाटल्यास याला संपवण्याचा प्रयत्न. आता बघा ना हे काहीच नाही तेच इक्वेशन आहे. तिथं Kp2 Kp1 होतं इथं कॉन्सन्ट्रेशन टर्म Kc Kc1 डेल्टा E अपॉन R तेच T2 मायनस T1 इथं डेल्टा H R होतं. वॉन्ट ऑफ आयसोकोर एवढं इक्वेशन घेऊ आणि मग दिवसाचं टार्गेट संपू. म्हणजे आज आपण एवढं जरी इक्वेशन घेतलं तर उद्या नको म्हणलं तरी आपला हा टॉपिक कंप्लीट होऊन जातो. झालं 2 टॉपिक झाले म्हणजे फिजिकलचा 85% पोर्शन संपला आपला. परीक्षा जून जुलै मध्ये कधी होऊ शकते आपली तयारी आज असावी. वॉन्ट ऑफ आयसोकोर वॉन्ट ऑफ आयसोकोर म्हणजे काय आयसो मीन्स कॉन्स्टंट कोर मीन्स वॉल्यूम. इफ इक्विलिब्रियम कॉन्स्टंट Kp is taken
in terms of Kc, its temperature dependence can be determined as equilibrium constant Kp and Kc are related by equation. हे आपण केमिकल इक्विलिब्रियम मध्ये 11वीलाच बघतो. Kp is equal to Kc R to the power delta n. आलं का लक्षात? हे रिलेशन आहे Kp आणि Kc मधलं. Kp is equal to Kc, लॉ ऑफ मास ऍक्शन अप्लाय करून आपल्याला हे इक्वेशन ऑब्टेन करता येतं. टेकिंग लॉगॅरिथम ऑन बोथ साइड, दोन्हीकडे लॉग घेतला तर लॉग ऑफ ई आहे एक्सपोनेन्शियल, त्यालाच लॅन म्हणतो. लॅन Kp दॅट इज इक्वल टू लॅन Kc प्लस हे म्हणजे एक्सपोनेंट मधली टर्म मल्टिप्लाय येते डेल्टा एन लॅन RT. सो लॅन Kp लॅन Kc डेल्टा एन लॅन R डेल्टा एन लॅन T, हे R इंटू T असे त्याचं तर समेशन होतं. नाउ डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू टेम्परेचर, त्याला टेम्परेचर सोबत जर डिफरन्शिएट केलं तर काय येतं पहा. हॅलो, तुम्हाला काय अडचण? अच्छा, सहज एखाद्याचा अनम्यूट झाला असेल, काही आवाज आला असेल घरात, चालेल. काय असेल तर सांगा. याला डिफरन्शिएट केलं तर काय, डी लॅन Kp विथ रिस्पेक्ट टू टेम्परेचर अपॉन dt that is equal to d ln Kc upon dt plus delta n upon T. आलं का लक्षात? डेल्टा एन अपॉन टी, dt dt कॅन्सल होईल. हा पहा, d ln Kc upon dt, हे d ln Kc upon dt तसंच ठेवलं. याला जर इकडे पाठवलं तर काय होईल, d ln Kp upon dt मायनस डेल्टा n upon T. Now d ln Kc upon dt that is equal to delta H0 म्हणजे स्टँडर्ड हीट ऑफ रिएक्शन, स्टँडर्ड विल बी चेंज अपॉन RT स्क्वेअर मायनस डेल्टा n अपॉन T. याला काय गेले, याला d अपॉन dt डेल n R d प्लस d अपॉन dt डेल n T हे कॉमन घेतले, परंतु डेल n R इक्वल टू 0, R इज कॉन्स्टंट असल्यामुळे कुठल्याही कॉन्स्टंटची व्हॅल्यू लॉगची 0च येते, म्हणून ही टर्म 0 होते म्हणून सांगितले. सो d ln T अपॉन dt इज इक्वल टू 1 बाय T. आता ती 1 बाय T ठेवलं d ln T अपॉन T तर 1 अपॉन T स्क्वेअर होईल. म्हणून याला काय म्हटलं आपण, d ln Kp अपॉन dt दॅट इज इक्वल टू डेल्टा H0 अपॉन RT स्क्वेअर घेतलं. पण हे मागच्या इक्वेशनला घेतलं होतं, डेल्टा H0 इज इक्वल टू डेल्टा H म्हटलं होतं. d ln Kc अपॉन dt डेल्टा H0 RT स्क्वेअर मायनस डेल्टा n बाय T. आता फर्दर सिम्प्लिफाय केलं, डेल्टा H0 RT स्क्वेअर मायनस डेल्टा nRT T RT, हे R कॅन्सल होईल, मोलार गॅस कॉन्स्टंट डेल्टा H, त्या डेल्टा H0 ला डेल्टा H कॅन्सल केलं, मायनस डेल्टा nRT हे काय RT स्क्वेअर. we know delta H equal to delta E plus delta nRT. So d ln Kc, आता राहिले का d ln Kp होतं मागच्या वेळेस, आता इथं d ln Kc, तिथं डेल्टा H0 होतं, आता इथं काही डेल्टा E येईल, कारण का डेल्टा H मायनस डेल्टा nRT इज इक्वल टू डेल्टा E, कारण का आपल्याला रिलेशन माहिती आहे, डेल्टा H इक्वल टू डेल्टा U प्लस डेल्टा nRT, तर डेल्टा U किंवा डेल्टा E इज इक्वल टू डेल्टा H मायनस डेल्टा nRT येईल. This is the relationship between heat of reaction at constant pressure and heat of reaction at constant volume. त्याच्यावरून आपण heat of reaction at constant volume डेल्टा H मायनस डेल्टा nRT देतो, ती व्हॅल्यू इथं ठेवून दिली. म्हणून d ln Kc upon dt that is equal to minus delta E 0 upon RT square. This equation shows the effect of change in temperature on Kc under the constant volume at constant volume. टेम्परेचरचा परिणाम कॉन्स्टंट व्हॉल्यूम असल्यास काय होतो, इक्विलिब्रियम कॉन्स्टंट व्हॉल्यूम. याला म्हणतो आपण कॉन्स्टंट व्हॉल्यूम असल्यामुळे काय म्हणणार, याला वॉन्ट ऑफ आयसोकर. इंटिग्रेटेड फॉर्म ऑफ दिस इक्वेशन ऑब्टेन बाय इंटिग्रेटिंग इक्वेशन 1 बिटवीन टेम्परेचर्स T1 T2 and which equilibrium constants are Kc1 to Kc2.
ते पहा लोअर इक्विलिब्रियम कॉन्स्टंट Kc1 हायर Kc2. Kc2 be the equilibrium constant at temperature T2, Kc1 be the equilibrium constant at temperature T1. Delta E RT square into delta T. ही टर्म असल्यामुळे काही इंटिग्रेशन अप्लाय केलं तर T ln Kc2 upon Kc1 that is equal to delta E upon R minus in bracket 1 upon T2 square minus 1 upon T2. हे जशाल तसं लेफ्ट हँड साइड log of Kc2 upon Kc1 delta E upon 2.30 R log to the base 10 मध्ये केले 1 upon T1 minus 1 upon T2 म्हणजेच काय होईल सिम्प्लिफाय केलं तर T2 minus T1 divided by T1 into T2. So log of Kc2 upon Kc1 that is equal to delta E upon 2.303 R. तुम्ही आधीचं इक्वेशन बघितलं असेल तर याच्यात काहीच चेंज नाही, फक्त इथं डेल्टा एच आहे, इथं Kp2 Kp1, बाकी एव्हरीथिंग सेम 2.303 R T2 minus T1. This is called want of isochore. या इक्वेशनला काय म्हणायचं? want of isochore. आयसोकोर काय आहे? want of isobar काय आहे? जेवढे काही असे इक्वेशन स्क्वेअर ब्रॅकेट मध्ये दाखवले त्यांना हे कोणाचे इक्वेशन आहे हे हेडिंग देऊन तुम्ही लिहिलात तर तुम्हाला हेच इक्वेशन विचारतात परीक्षेत. आता फक्त एक 3-4 पेजेस राहिलाय. तर ते आपण उद्याच्याला बघू. रोज थोडा जरी वेळ घेतला, मी तर 20 मिनिटच म्हणलो तर आपल्याला या आठवड्यात राहत नाही टॉपिक. अनम्यूट व्हा, जरा इन्व्हॉल्व व्हा, बोला करा. तुमच्यापैकी कोणाच तरी फर्स्ट इयर राहिलं होतं, निघालं का? 1 मिनिट हा, कोणी पण सोडू नका, कारण का मला प्रेझेंटी घ्यायची राहिली सगळ्यात महत्वाचं म्हणजे. मला प्रेझेंटी घेऊ द्या, प्रेझेंटी सगळ्यात महत्वाची. डाउनलोड लिस्ट 37-38 राहतात, 35 दिसायला येतात. चला बाजारला गेले असतील कोणी. तुम्ही मागच्या वेळेस मला पॅरेंट बोलले होते कोणाचे तरी, म्हणजे यावेळेस पॅन्डेमिक म्हणजे फर्स्ट इयर राहिलं तरी थर्ड इयरला बसू दिलं होतं, तसं ते फर्स्ट इयर निघालं का म्हणून विचारत होतो. सर निघाले फर्स्ट इयर. काही पिढे पिढे पास आले ऑनलाईन ला निकाल. ऑनलाईन ला पास दाखवले. हो ना, मग पास दाखवायला म्हणजे पास झालात की. आता इथं तुमच्या आनंदात एवढी 32 जण सहभागी आहेत, तुम्ही काय पिढी पिढी काहीतरी सर अभिनंदन. खऱ्या अर्थानं कॉलेजला घेऊन येतो सर पेढे. करोना घेऊन येताल. काही आणू नका, काही नका, नंतर आम्ही बघू तुमच्या लग्नातच खाऊ. आता काही नका आणूही नका, देऊही नका. एक हसलो, एक आपलं शब्दाचेच पेढे. हो बस, धन्यवाद. आता थर्ड इयरचा अभ्यास करा. हो सर करतो. थर्ड इयरचा अभ्यास करा. मी काय म्हणतो, थर्मोडायनामिक्स तर एकाच दिवसात होते बघा. छान फायनल इक्वेशन लिहून काढायच्या, टर्मिनॉलॉजी कशाला काय म्हणतात हे लिहून काढा, स्टेटमेंट लॉज असतील तर लिहून काढा MCQ साठी. अर्जुन हे बंद कर, बारिश आहे बारिश. ठीक आहे, मग एंड करू क्लास. कुणाला काही अडचण?